तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, तुम्ही व्हिडिओचं टायटल जे आहे ते बघितलेलं असेल की लवकरच दसरा येत आहे। तर दसरा निमित्त आज आपण दसऱ्याची बॅनर एडिटिंग जे आहे ते करणार आहोत। तर खूप सोपी आपली एडिटिंग होणार आहे। तुम्हाला एडिटिंग मध्ये वापरले सर्व मटेरियल जे आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही पिक्सेल लॅबची PLP फाईल त्याचबरोबर बॅनर मध्ये वापरले सर्व PNG इमेज आहे ते डाउनलोड करून तुमचं बॅनर जे आहे ते फक्त 2 मिनिटात क्रिएट करू शकता। तर सर्व मटेरियल जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी एक पासवर्ड लागेल। तर तो पासवर्ड जो आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये भेटेल। त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो जरा स्किप करता बघा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारच्या सोप्या एडिटिंगच्या व्हिडिओ जे आहे त्या भेटत राहतील। आणि सबस्क्राईब करताना शेजारील बेल आयकॉन क्लिक करून ऑल ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करा, जेणेकरून आम्ही जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करू तर त्याची नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला काही सेकंदातच भेटेल। तर मग चला आपल्या आजच्या एडिटिंगला आपण सुरुवात करूयात। तर भावांनो, तुम्हाला असा बॅनर जो आहे तो क्रिएट करण्यासाठी एक ॲपची गरज लागेल। त्या ॲपचं नाव आहे पिक्सेल लॅब। तर पिक्सेल लॅब जे आहे ते तुम्हाला सिम्पली प्ले स्टोर भेटेल। त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही क्लिक करून ते डाउनलोड करू शकता। तर मग चला करूयात आपण पिक्सेल लॅबला ओपन। तर भावांनो, सर्वात अगोदर तुम्हाला हा न्यू टेक्स्ट जो आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे। तर वरती एक डिलीटचा ऑप्शन त्यावरती क्लिक करून हा टेक्स्ट जो आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे। तर ओके करूयात। त्यानंतर तुम्हाला इथे दसऱ्याची PLP फाईल जी आहे ती ॲड करून घ्यायची। तर मग चला करूयात PLP फाईल जी आहे ती ॲड। तर सिम्पली तुम्हाला ह्या PLP फाईलची डाउनलोड लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही PLP फाईल जी आहे ती इथे पिक्सेल लॅबमध्ये इम्पोर्ट करू शकता व तुमचं बॅनर जे आहे ते फक्त 2 मिनिटात क्रिएट करू शकता। त्याचबरोबर जर भावांनो तुम्हाला बॅनरमध्ये वापरायचे सर्व PNG इमेज जर हवे असतील तर त्याची पण लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही सर्व PNG इमेज जे आहे ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून तुमचं बॅनर जे आहे ते पहिल्यापासून क्रिएट करू शकता। तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला 2 लिंका भेटतील, एक असेल PLP फाईलची आणि दुसरी असेल PNG इमेजची। तर तुम्हाला जी सोपी लिंक वाटेल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं बॅनर जे आहे ते फक्त 2 मिनिटात क्रिएट करू शकता। तर सर्वात सोपी जी आहे ती PLP फाईलचीच आहे। तर तुम्ही PLP फाईल आहे ती डाउनलोड करू शकता। तर भावांनो, तुम्हाला पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे ती पिक्सेल लॅबमध्ये कशी ॲड करायची तर सिम्पली तुम्हाला त्यावरती 3 डॉटवर क्लिक करून ओपन PLP फाईलवर क्लिक करून इथे PLPवर क्लिक करून इथे वरती ॲडवर क्लिक करून तर त्या अगोदर जायचं तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये। तर खाली 2 लिंक असेल, एक असेल PLP फाईलची आणि दुसरी असेल PNG इमेजची। तर सिम्पली तुम्हाला PLP फाईलच्या लिंकवर क्लिक करून PLP फाईल जी आहे ती आपल्या फोनमध्ये डाउनलोड करून घ्यायची। तर डाउनलोड केल्यावर तुमची PLP फाईल जी आहे असेल ती तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये येईल। तर सिम्पली डाउनलोड फोल्डरवर क्लिक करून तर इथे आलेले आहे दसरा बॅनर एडिटिंग सौरभ एडिट्स। तर सिम्पली त्यावरती क्लिक करून ही फाईल जी आहे ओपन अँड ॲडवर क्लिक करून ही फाईल जी आहे ती पिक्सेल लॅबमध्ये ॲड करून घ्यायची। तर आपली फाईल जी आहे ती इथे ॲड झालेली आहे। सिम्पली आपण येऊयात बॅक। त्यानंतर भावांनो, तुम्हाला सिम्पली इथे तुमचा फोटो जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे। तर ह्या फोटोवर क्लिक करून हा फोटो जो आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे आणि इथे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून तुमचा फोटो जो असेल तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर सिम्पली आपण फोटो जो आहे तो घेऊयात आणि ओके करूयात। तर फोटो तुम्हाला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, तुम्हाला जिथे चांगले वाटेल तिथे। तर सिम्पली तुमचा फोटो जो आहे तो पूर्ण HD कसा करायचा, तुमचं बॅनर जे आहे ते पूर्ण HD कसं करायचं तर त्याच्यावर पण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे। तर ती व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल। तर असं वाटेल की तुम्ही बॅनर जे आहे ते PCमध्ये एडिट केलेलं आहे, इतकी म्हणजे इतकी क्वालिटी तुमची जी आहे बॅनरची ती इम्प्रूव्ह होणार आहे। तर ती व्हिडिओ खूप भारी आहे, ती पण नक्की बघा। त्याचबरोबर जर तुम्हाला आपल्या फोटोचं बॅकग्राऊंड जे आहे ते रिमूव्ह करता येत नसेल तर त्याच्यावर पण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तर ती पण व्हिडिओ नक्की बघा। तुम्ही फक्त 5 सेकंदाच्या तुमचं बॅकग्राऊंड जे आहे ते ऑटोमॅटिकली रिमूव्ह करू शकता व तुमचा फोटो जो आहे तो असा PNG फॉर्ममध्ये कन्वर्ट करू शकता। तर ती पण खूप सोपी व्हिडिओ आहे, ती पण नक्की बघा। तर नेक्स्ट स्टेप जी आहे ती तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे। तर नाव टाकण्यासाठी तुम्हाला इथे एच्या ऑप्शनवर क्लिक करून इथे ॲड टेक्स्टवर क्लिक करून हा न्यू टेक्स्ट जो आहे त्यावरती सिम्पली डबल टॅप करून हा डिलीट करून घ्यायचं आहे। तुमचं जे पण नाव असेल टाकून घ्यायचं आहे। तर एवढा वेळ नाही की नाव टाकायला, आपलं जे आधीच नाव आहे त्यावरती क्लिक करून समजा हे नाव आपण टाकलेलं आहे, सिम्पली याचा कलर जर तुम्हाला चेंज करायचा असेल तर सिम्पली कलरवर क्लिक करून यामधला कोणता पण कलर जो आहे तुम्ही यूज करू शकता। त्याचबरोबर फॉन्टचं पण असंच आहे, तुम्ही कोणता पण फॉन्ट जो आहे तो यामधला यूज करू शकता। तर आपला आधीचा होता तोच आपण ओके करूयात। तर त्याचप्रमाणे तुम्हाला ᴍᴏ आपलं नाव जे आहे ते टाकून घ्यायचं आहे। ᴍᴏ नावाचा फॉन्ट कलर वगैरे चेंज करून ᴍᴏ नाव जे आहे ते टाकून घ्यायचं आहे। तर भाऊन आपला बॅनर जो आहे तो इथे एडिट झालेला आहे। तर सिम्पली आपला बॅनर गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला ते वरती मेमरी कार्डच्या ऑप्शन क्लिक करून सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करून याची क्वालिटी जी आहे ती पूर्ण अल्ट्रा करून द्यायची आणि सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करून हा बॅनर जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। तर भाऊन व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल
नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारच्या सोप्या एडिटिंगच्या व्हिडिओ ज्या आहे त्या भेटत राहतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी मनापासून आभार, मनापासून धन्यवाद.